झी 24 तासच्या धागा शौर्यकार राखी अभिमानकी या उपक्रमामध्ये पुण्यामधल्या माजुळकर कॉलनीमधल्या सरस्वती विद्यामंदिरमधल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांना जवानांनी पत्ररूपी राख्या पाठवल्या. या पत्रांवर कोणी छानसा संदेश लिहिला तर कोणी जवानांसाठी कवितेच्या ओळी लिहिल्या. काही मुलांनी सुंदर अशी सजावट पत्रावर केली. शिक्षकांनी झी 24 तासच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. मला सैनिकाबद्दल खूप अभिमान वाटतो. ते तिकडले सीमेवर लढतात म्हणूनच तर आपण इथे उभं आहोत आणि त्यांच्यामुळेच तर आपण रक्षाबंधन हा सण साजरा करतो. आणि ही संधी, त्यांना राखी पाठवायची संधी आम्हाला जी 24 तासमुळे मिळाली, आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धागा शौर्यकार राखी अभिमान की ही योजना जी 24 तास यांनी राबवली आहे, त्याच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना, आम्ही आमच्या सगळ्या आपल्या घरच्या भावांना राखी बांधतो. पण ती जी सीमेवरती आपले भाऊ लढत आहेत त्यांच्याबद्दल जी आमच्या मनात एक प्रेरणा आहे, जो प्रेम आहे, ते आम्हाला या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवता येणार आहे त्या पत्राद्वारे. सैनिकांच्या संदर्भामध्ये सातत्याने त्यांच्यामध्ये प्रेम व्हावं त्यासाठी वर्षभरात 2-3 निवृत्त सैनिकांची आम्ही इथं व्याख्यान आयोजित करत असतो. महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशन याच्याही माध्यमातून मुलांना सैनिकी शिक्षण मिळावं असा आमचा प्रयत्न असतो, जेणेकरून मुलांच्यामध्ये राष्ट्रप्रेमाची भावना सातत्याने व्हावी. त्यापैकी हा एक उपक्रम आहे की धागा शौर्य का राखी अभियान का हा जो झी 24 तासने कार्यक्रम आयोजन केलेला आहे त्याबद्दल मी 24 तासचे अत्यंत आभारी आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.